कालवांचं मालवणी सार. समुद्रकिनारी दगडावर मिळणारी, म्हणजे दगडावर तयार होतात. वरची कपची फोडून मग ती काढली जातात. त्याला एक साईडला कपची असते, त्याच्या तोंडाजवळ. ती घेतल्यानंतर स्वच्छ करून काढून टाका. ती चांगली नसते, कोणी काढूनच देतात. छोटी होती कालवं, थोडी मिळाली. त्याच्यासाठी वाटण: ओला नारळ अर्धा, सुक्या बेडग्या मिरच्या एक 10-12, एक अर्धा कांदा, एक कांदा लसूण, त्याच्यानंतर कोथिंबीर, धणे बडीशेप आणि चिंच वापरणार आहे आंबटसाठी. 2 आमसूल पण वापरणार आहे. चिंचेने थोडासा आंबटपणा कमी येतो. मालवणी सार म्हटलं थोडंसं आंबट तिखट असतं. कालवं स्वच्छ करून घ्यायची आहेत. परत एकदा चेक करायचं आहे, ती दगडाची कपची जी असते ती त्याला आहे की नाही. असेल तर ती काढून टाकायची, कारण ती पोटात गेली तर ते चांगलं नसतं. आणि ती स्वच्छ धुवून घ्यायची. टवटवीत राहण्यासाठी ती पाण्यातच ठेवली जातात. आता वाटण आपलं सगळं वाटून घ्यायचं आहे, गरगरीत मऊ. भिजत ठेवलेली चिंचेमधली अर्धी चिंच वाटणात घालायची, अर्धी आपण रश्श्यामध्ये सोडणार आहोत. आणि छान वाटण मऊ असं वाटून घेऊया. आज आपण चिंचेचं वाटण बघतो. वाटणात आपण मीठ घालायचं आहे, म्हणजे चव चांगली येते वाटणाला. हळद पाव चमचा. प्रमाण देते मी काय काय वापरलं आहे ते. सोरकुलमध्ये आपण नेहमी फिश बनवतो. खोबरेल तेल फोडणीसाठी ऑप्शनल आहे, तुमच्या घरात जे असेल ते वापरा, पण खोबरेल तेलातल्याच फिश कढीला चव अप्रतिम येते. ठेचलेला लसूण 1 कांदा, नंतर अर्धा कांदा बारीक चिरून फोडणीमध्ये छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. परतलं की आपलं जे मऊ वाटण आहे गरगरीत वाटलेलं ते टाकायचं. मिक्सर धुवून पाण्याचं प्रमाण किती हवं तर त्याप्रमाणे ते घट्ट पातळ करून घ्यायचं. कढीपत्ता फोडणीमध्ये थोडासा. कच्चा पण वरून घातला तरी त्याचा स्वाद चांगला येतो कढीपत्त्याचा. आपलं वाटण उरलेली चिंच घातली मी. थोडंसं चिंचेचं जे पाणी होतं भिजवलेलं ते पण त्याच्यात घातलं आहे. आणि परफेक्ट सार बघा, कलर पण मस्त आला आहे. आता चांगली उकळी येऊ दे. 2 आमसूलं घातलेत मी, आंबट थोडंसं मला कमी वाटलं म्हणून. आणि चांगली उकळी आल्यानंतर मीठ थोडं कमी होतं ते थोडंसं ॲडिशनल घातलं. कालवं त्याच्यात सोडणार आहोत. कालवं सोडल्यावर अगदी 2 मिनटं नावाला उकळवायचं आहे. खूप उकळवायचं नाही. उकळवलं ती कालवं शिंक होणार आणि मग ती सारामध्ये कुठे दिसणारही नाही, कारण मच्छी लवकर कुक होते. ह्यांना खूप उकळवायची गरज नाही. उकळवली ना जास्त की हे जे शिंपल्या म्हणा, त्याची मास्टर म्हणा, ही ना मग वातड होतात श्रिंक होऊन, आणि मग त्याची चव जाते. 1-2 मिनटं मी उकळवणार आहे. गार्निशिंग कोथिंबीर वरून की आपलं कालवांचं सार तयार आहे. भाकरी चपातीबरोबर खाण्यासाठी अप्रतिम वेगळी चव लागते. शिंपल्या म्हणजे तिसऱ्या आणि कालवांच्या चवीमध्ये बराच फरक आहे, जरी एकाच प्रजातीच्या असल्या तरी.